आणि लास्ट टाइम यामध्ये व्हॉट इज मीन बाय कन्फर्मेशनल आयसोमरिझम. These are the stereoisomers and they can be interconvert into one another by rotation about carbon-carbon single bond. We have studied conformational isomerism in ethane. How that ethane molecule shows conformational isomerism. How that ethane molecule having two main conformation. One is eclipsed and second is the staggered conformation. Now let us see next part of the topic, conformations of n-Butane. In last lecture, we have studied simple example of organic compound ethane molecule. Let us see another example, n-Butane. Okay, this is the structure of n-Butane, CH3, CH2, CH2, and CH3. Means there are 4 carbon atoms. How this n-Butane molecule shows conformational isomerism, how it having conformation. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, that molecule is rotated around the C2C3 bond. That molecule should be rotated around the C2C3 bond angle. Carbon-carbon single bond भोवती त्याला रोटेट करायचं आहे. One carbon is rotated and another carbon should be fixed. So यामध्ये आपण C2 ला फिक्स ठेवूया आणि C3 ला रोटेट करूया. Now let us see how this molecule shows conformation. Actually this is first one. हा फर्स्ट आहे. त्यानंतर हा आहे सेकंड कार्बन. पाठीमागचा कोणता असेल तर हा सर्कल दाखवलाय तो पाठीमागचा आणि त्याच्यावर असणारा मिथिल ग्रुप हा 4 नंबरचा, म्हणजे 1 2 पाठीमागचा 3 आणि त्यावर हा मिथिल ग्रुप 4. ठीक आहे, म्हणजे n-Butane दाखवलेला आहे. ओके, दिस इज द न्यूमन्स प्रोजेक्शन फॉर द n-Butane. ओके, आता हा एक n-Butaneचा एक आयसोमर आहे. बोथ द मिथिल ग्रुप्स दे आर क्लोज टू इच अदर. दॅट कन्फर्मेशन इज कॉल्ड इक्लिप्स्ड कन्फर्मेशन. दिस इज कॉल्ड इक्लिप्स्ड. मग आपण काय करणार आहोत याला, तर एकाला आपण फिक्स ठेवूया आणि पाठीमागचा रोटेट करतो. आता पाठीमागचा मी रोटेट केला बाय 60 डिग्री. आपल्याला मिथिल ग्रुप काय होईल, इथं जाईल. बघा पुढचं स्ट्रक्चर असं असेल, राईट. म्हणजे आपला मिथिल ग्रुप आता कुठे आलेला आहे. ओके, दिस इज द मिथिल ग्रुप. ओके, अगेन सपोज दॅट कार्बन इज रोटेटेड बाय अगेन 60 डिग्री. आता रोटेट करूया आपण. आता मिथिल ग्रुप कुठे आला, इट इज क्लोज टू दॅट हायड्रोजन. ओके, दिस इज क्लोज टू हायड्रोजन. मी पुढचं स्ट्रक्चर दाखवतो तुमच्या डायग्राम मध्ये. यस, दॅट मिथिल ग्रुप अँड हायड्रोजन दे आर क्लोज. ओके, अगेन दॅट कार्बन C3 इज रोटेटेड. पुन्हा त्याला रोटेट करूया. आता काय झालेलं आहे, ओके, दिस इज द नेक्स्ट. हा मिथिल ग्रुप आणि इथला मिथिल ग्रुप दे आर मॅक्सिमम अवे फ्रॉम इच अदर. एकमेकापासून जास्तीत जास्त दूर आहे. दिस इज कॉल्ड स्टॅगर्ड कन्फर्मेशन. ओके, नेक्स्ट वन अगेन त्याला रोटेट केलं आपण. तर आता काय होत आहे, दॅट मिथिल ग्रुप अँड हायड्रोजन नाउ दे आर क्लोज टू इच अदर. ओके, दिस इज कॉल्ड पार्शली इक्लिप्स्ड कन्फर्मेशन. This is partially eclipsed. Suppose again it is rotated by 60 degree. We get such structure. Okay, this is nothing but the this is the skew or Gauss conformation actually. पुन्हा मी डिटेल मध्ये याबद्दल सांगणार आहे. ओके, आणि त्यानंतर आणखीन 60 ने रोटेट केला तर पुन्हा मूळ जागेवरती येतो. मीन्स दॅट टू मिथिल ग्रुप्स आर मॅक्सिमम क्लोज टू इच अदर. नाउ दॅट टू मिथिल ग्रुप्स आर मॅक्सिमम क्लोज टू इच अदर and this is again eclipsed conformation, fully eclipsed conformation, and thus that this is the n-Butane molecule. This is suppose carbon number 2 C2, then this is C3. That C2 having one methyl group, C3 having again one methyl group, it having 2 hydrogen, it also having 2 hydrogen. Here in this case, suppose one carbon is fixed. एका कार्बनला फिक्स ठेवूया. सपोज C2 इज फिक्स्ड and then that C3 is rotated. आणि मग आपण C3 ला रोटेट करतोय अराउंड द कार्बन सिंगल बॉन्ड, अराउंड द C2C3 सिंगल बॉन्ड. या सिंगल बॉन्ड भोवती याला आपण रोटेट करतोय like that. Now we get number of conformations. And this is just about the conformation shown by n-Butane. Now I will explain in detail. मी थोडंसं डिटेल मध्ये याकडे जातोय. First type of conformation in the case of that n-Butane is fully eclipsed conformation. Now let us see what is meant by fully eclipsed conformation. Okay, this is our n-Butane molecule, CH3, CH2, CH2, CH3. Okay, now we are going to rotate this molecule around the carbon-carbon single bond. या कार्बन सिंगल बॉन्ड भोवती आपल्याला रोटेट करायचं आहे. C2C3 सिंगल बॉन्ड भोवती या मॉलिक्यूलला आपण रोटेट करणार आहोत. ओके, दिस इज जस्ट Sauer's formula. I will show by Sauer's formula also. Okay, this is the Sauer's formula. Now this is carbon atom number 1. हा जो पहिला कार्बन आहे. Okay, this is the first. Then second one. This is the second one. And then this is third one, and this is the last one, fourth one. Okay, C2 having one methyl group, C3 having one methyl group, and this is the Sauer's formula.
for the fully eclipsed conformation. In this case, that two methyl groups are maximum close to each other. We can show that conformation by using Newman's projection also. This is the Newman's projection. This is the Newman's projection. Okay, now here, suppose in the case, this is the carbon atom number 1, then this one is the 2. Okay, that circle is the 3, and that one is the 4. Okay, C2 having 2 hydrogen and 1 methyl group. C3 also having 1 methyl group and 2 hydrogen atom. Okay, this is the conformation. हे झालं fully eclipsed conformation. आता यामध्ये actually what is the main condition? In this case, that 2 methyl groups are very close to each other. In this conformation, that 2 methyl groups are very close to each other. These methyl groups which are present on the 2 carbon. One is present on the C2, another is present on the C3, and that 2 methyl groups are very close to each other. Now, what is the dihedral angle? In this case, what is the dihedral? Suppose this is initial case. Here dihedral angle is 0. आणि आपल्याला असं स्ट्रक्चर कधी मिळेल? सपोज इट इज रोटेटेड बाय 360 डिग्री. जर याला आपण 360 मधून रोटेट केलं, म्हणजे मागच्या कार्बनला मी 360 मधून रोटेट केलं, तरच मिथिल ग्रुप या ठिकाणी येईल. वी गेट द स्ट्रक्चर. Means dihedral angle in this case is 0 and 360. यामध्ये असणारा dihedral angle. Dihedral angle कोणाला म्हणतोय? Actually the angle through which one carbon is rotated around the carbon-carbon single bond. आपण जेवढ्या अँगल मधून या एका कार्बनला रोटेट करतो आहोत around the carbon-carbon single bond, that angle is called dihedral angle. In the case of fully eclipsed conformation, dihedral angle is a 0 and 360 degree. Okay, this is the first type, fully eclipsed conformation. Now let us see second one. Yes, it is skew or gauge conformation. This is the skew conformation. म्हणजे मगाशी जे fully eclipsed होतं त्यामध्ये एका कार्बनला suppose one carbon is rotated by 60 degree. We get skew or gauge. मग आपल्याला मिळतं. म्हणजे इथं होता सुरुवातीला मिथिल ग्रुप होता, इथं तो आलेला आहे या ठिकाणी. And we get the conformation. This is called skew or gauge conformation. बघा इथं मी न्यूमन्स प्रोजेक्शन दाखवतो म्हणजे आणखी लक्षात येईल. म्हणजे पहिल्या स्ट्रक्चर मध्ये मगाशी काय होतं? मिथिल ग्रुप या ठिकाणी होता पाठीमागच्या कार्बनवरचा, तो आता इथं गेलेला आहे. इथं असणारा हायड्रोजन या ठिकाणी येतोय, इथं असणारा हायड्रोजन या ठिकाणी जातोय. ऍक्च्युअली इन दिस वे म्हणजे हायड्रोजनची आणि मिथिल सगळ्याच पोझिशन्स या ठिकाणी बदलत आहेत. म्हणजे आपण 1 कार्बन जो आहे त्याला फिक्स ठेवतोय आणि पाठीमागच्या कार्बनला रोटेट करतोय 60 डिग्रीनं. वी गेट स्क्यू ऑर गॉज कन्फर्मेशन. याला आपण स्क्यू किंवा गॉज असं म्हणतोय. इन दिस कन्फर्मेशन डायहेड्रल अँगल बिटवीन 2 मिथिल ग्रुप ऑन द 2 कार्बन ॲटम, म्हणजे C2 आणि C3 मध्ये असणारा जो डायहेड्रल अँगल आहे, मिथिल ग्रुप मध्ये असणारा जो डायहेड्रल अँगल आहे तो किती आहे? एक तर आपल्याला असं स्ट्रक्चर कधी मिळतं, मिथिल ग्रुप एकमेकाच्या असं या बाजूला जवळ आहेत पण एकदम क्लोज सुद्धा नाहीयेत. दिस इज द 60 डिग्री. इट इज रोटेटेड बाय 60 डिग्री. आणि पुन्हा कधी आणखी मिळेल? सपोज या ठिकाणी मिथिल आला तर, या ठिकाणी मिथिल आला तर म्हणजे सुरुवातीपासून त्याला जर आपण 300 न रोटेट केलं, then also we get the same structure. Then also we get the same structure. And this is the skew or gauge conformation where the dihedral angle is a 60 and 300 degree. Let us see third type, partially eclipsed conformation. Now what is meant by partially eclipsed? Okay, this is called partially eclipsed. म्हणजे आपण त्याला 120 मधून रोटेट केलेला आहे. म्हणजे मिथिल ग्रुप सुरुवातीला कुठं होता तर या ठिकाणी पाठीमागच्या कार्बनवरचा, तो इथं आला मिथिल ग्रुप. मीन्स इट इज रोटेटेड बाय 120 डिग्री. वी कॅन शो बाय युजिंग न्यूमन्स प्रोजेक्शन. न्यूमन्स प्रोजेक्शन आपण दाखवतोय. म्हणजे सुरुवातीला इथं असणारा मिथिल ग्रुप इथं गेला, इथला हायड्रोजन इथं आला आणि इथला हायड्रोजन इथं आला. ओके, लाईक दॅट. इथला मिथिल ग्रुप इथं गेला. ओके, जस्ट दिस इज पार्शली इक्लिप्स्ड कन्फर्मेशन. म्हणजे इथं hydrogen and methyl group, that hydrogen and methyl group, they are close, and here that hydrogen to hydrogens, they are close. Okay, this is called partially eclipsed conformation. याला आपण म्हणतोय partially eclipsed conformation. In this conformation, dihedral angle between a 2 methyl group is 120 and 240. 120 आणि 240 डिग्री एवढा जर डायहेड्रल अँगल असेल, म्हणजे बघा पहिल्यांदा मिथिल ग्रुपची पोझिशन कोणती होती? पाठीमागच्या कार्बनवर असणाऱ्या, दिस इज द ओरिजिनल पोझिशन. त्याला आपण 120 मधून केलं, इथं येईल. वी गेट द, बरोबर, वी गेट द पार्शली इक्लिप्स्ड कन्फर्मेशन. किंवा डायरेक्टली इथं असणारा जो आहे त्याला आपण 240 मधून रोटेट केलं तर इथं सुद्धा मिथिल ग्रुप येऊ शकतो. दिस इज ऑल्सो पार्शली इक्लिप्स्ड कन्फर्मेशन. हे सुद्धा पार्शली इक्लिप्स्ड आहे. मगाशी मी डायग्राम मध्ये दाखवलं होतं.
तर आपण 120 किंवा 240 मधून जर रोटेट केलं कार्बन, देन वी गेट द पार्शली इक्लिप्स कन्फर्मेशन. अँड लास्ट वन इज द स्टॅगर्ड ऑर अँटी कन्फर्मेशन. दिस इज अगेन व्हेरी इम्पॉर्टंट. स्टॅगर्ड कन्फर्मेशन म्हणजे एक्झॅक्टली पहिल्यांदा इथं असणारा मिथिल ग्रुप कुठे आलेला आहे, इथं आलेला आहे. मीन्स इट इज रोटेटेड बाय 180. 180 मधून आपण त्याला रोटेट केलेला आहे. And here the two methyl groups are maximum away from each other. Let us see by Newman's projection also. सुरुवातीला मिथिल ग्रुप इथं होता, पाठीमागच्या कार्बनवरता. Exactly it is rotated by 180. And here this is the new position of methyl group. And this is called staggered conformation, or it is also known as anti-conformation. याला anti-conformation असंही म्हटलं जातं. The two methyl groups which are present on the two carbon, they are maximum apart from each other. They are maximum away from each other. ते एकमेकापासून जास्तीत जास्त दूर आहेत. And here dihedral angle is 180 degree. This is just about the staggered or anti-conformation. Okay, I have already shown that conformational analysis. मगाशी मी दाखवलं होतं. Here suppose dihedral angle is 0. This is fully clear the conformation. Suppose that carbon is kept constant, it is remains fixed, and that carbon is rotated by 60 degree. पाठीमागच्या कार्बनला आपण 60 ने रोटेट केलं. हा मिथिल ग्रुप कुठे येईल, इथं येईल. आपल्याला पुढचं कन्फर्मेशन मिळेल. हा बघा नवीन पोझिशन मिथिल ग्रुपची इथं आहे. दिस इज कॉल्ड स्क्यू ऑर ग्वाच कन्फर्मेशन. आणि यामध्ये डायहेड्रल अँगल किती आहे, 60 डिग्री. ठीक आहे, 60 न आपण रोटेट केलेला आहे बाय 60 डिग्री. आता आपण पुढे जाऊया. आणखीन याला पुन्हा 60 म्हणजे टोटल 120 न रोटेट करूया. म्हणजे हा मिथिल ग्रुप कुठे येईल, पाठीमागचा इथं येईल. बरोबर. हा हायड्रोजन कुठे जाईल, इथं जाईल. इथला हायड्रोजन कुठे जाईल, इथं. ओके, म्हणजे आपल्याला हे नवीन स्ट्रक्चर मिळतात. बरोबर. हा मिथिल ग्रुप इथं आलेला आहे, हायड्रोजन इकडे गेलेला आहे पाठीमागचा, या पद्धतीनं. ओके, दिस इज द पार्शली इक्लिप्स कन्फर्मेशन. अँड डायहेड्रल अँगल इज 120. अगेन दिस मिथिल ग्रुप इज रोटेटेड बाय 60. आणखीन 60 न रोटेट करूया आपण. मग मिथिल ग्रुपची नवीन पोझिशन इथं असेल. त्यानंतर हा हायड्रोजन जो आहे तो इथं असेल, आणि इथला जो हायड्रोजन आहे तो इथं येईल. आणि आपल्याला पुढचं स्ट्रक्चर मिळेल. बघा, यस मिथिल ग्रुप, दिस इज द न्यू पोझिशन ऑफ मिथिल ग्रुप. आणि डायहेड्रल अँगल आहे 180, कारण ऑलरेडी 120 अधिक 60 180 तो असेल डायहेड्रल अँगल. बरोबर. त्यानंतर पुन्हा आणखीन त्याला रोटेट करूया. या मिथिल ग्रुपला आपण आणखीन पुढे 60 न रोटेट करूया. इथं येईल. त्यानंतर इथला हायड्रोजन कुठे जाईल, इथं येईल. इथला हायड्रोजन कुठे जाईल, इथं येईल. वी गेट द न्यू स्ट्रक्चर. पुढचं स्ट्रक्चर असेल, यस दिस इज द न्यू पोझिशन ऑफ मिथिल ग्रुप. ही नवीन पोझिशन आहे. हायड्रोजन इथं गेलाय, इथला हायड्रोजन इथं आहे. दिस इज अगेन पार्शली इक्लिप्स्ड. हे सुद्धा पार्शली इक्लिप्स्ड आहे. बघा, इथं मिळालं होतं सेम स्ट्रक्चर इथंही आहे. फक्त डायहेड्रल अँगल या ठिकाणी आहे 240, मगाशी होता 120 डिग्री. ओके, सेम स्ट्रक्चर पार्शली इक्लिप्स्ड. त्यानंतर आपण पुढे जाऊया. अगेन दिस मिथिल ग्रुप इज रोटेटेड. पाठीमागच्या कार्बनला पुन्हा आणखी 60 मधून रोटेट करूया. मिथिल ग्रुप इथं जातोय. इथला हायड्रोजन असेल तो इथं येईल. इथला हायड्रोजन जो आहे तो इथं जातोय. अँड वी गेट द अनदर स्ट्रक्चर. ओके, दिस इज अ न्यू स्ट्रक्चर. आता ही झाली मिथिल ग्रुपची नवीन पोझिशन. ओके, दिस इज स्क्यू ऑर ग्वाच कन्फर्मेशन. म्हणजे मगाशी जे इथं होतं तसंच आहे, फक्त डायहेड्रल अँगल यामध्ये असेल टोटल आता 300. ओके, त्यानंतर आणखीन रोटेट करूया. या मिथिलला पुन्हा एकदा पाठीमागच्या कार्बनला 60 मधून रोटेट करू. मिथिल ग्रुप इथं जाईल. हा हायड्रोजन इथं येतोय. बरोबर. आणि इथला हायड्रोजन जो आहे तो इथं जातोय. आणि आपल्याला पुढचं स्ट्रक्चर मिळेल. बघा, दिस इज द न्यू स्ट्रक्चर. दिस इज फुल्ली इक्लिप्स्ड अँड इट इज जस्ट लाईक ओरिजिनल वन. सुरुवातीचं जे होतं पहिलं त्यासारखंच हे स्ट्रक्चर आहे. दिस इज फुल्ली इक्लिप्स्ड कन्फर्मेशन. अँड हिअर डायहेड्रल अँगल इज 360 डिग्री. ते असेल 360 डिग्री एवढं. ओके, अँड दस when that n-Butane molecule is rotated around the carbon-carbon single bond, त्याला C2 आणि C3 या बॉन्ड ऍक्सिस भोवती जर आपण रोटेट केलं, by keeping one carbon atom fixed, we get such number of types of conformation. यामध्ये आपल्याला असे 6 टाइपचे कन्फर्मेशन, 7 टाइपचे कन्फर्मेशन्स मिळतात. त्यामध्ये ऍक्च्युअली देर आर मेन 4 टाइप. मेन 4च आहेत. फुल्ली इक्लिप्स्ड, स्क्यू ऑर गॉच, then partially eclipsed, and staggered conformation. Okay, this is just about the conformational analysis in short, but let us see comparative stability. आपण त्याचं आणखीन थोडं डिटेलमध्ये कन्फर्मेशनल अनालिसिस बघणार आहोत. त्याचं कन्फर्मेशनल अनालिसिस आपल्याला स्टडी करायचं आहे. फुल्ली इक्लिप्स्ड कन्फर्मेशन when the two methyl groups are maximum close to each other. When the two methyl groups present on two carbon, they are maximum close to each other, means when dihedral angle is 0 or 360.
डायहेड्रल अँगल 360 किंवा 0 आहे त्या केसला, किंवा त्यामध्ये दोन मिथिल ग्रुप एकमेकाच्या एकदम क्लोज आहे, दॅट इज कॉल्ड फुल्ली इक्लिप्स्ड कन्फर्मेशन. नाउ लेट अस सी स्टॅबिलिटी. हे सर्व कन्फर्मेशनची आपल्याला स्टॅबिलिटी स्टडी करायची आहे, कंपॅरेटिव्ह स्टॅबिलिटी स्टडी करायची आहे. आता या केसमध्ये काय असणार आहे बघा, हिअर दॅट CH बॉन्डेड इलेक्ट्रॉन, इथले CH बॉन्डेड इलेक्ट्रॉन आणि इथले दे आर मॅक्सिमम क्लोज, यामधले आणि इथले दे आर अगेन मॅक्सिमम क्लोज. हिअर ऑल्सो दॅट CH बॉन्डेड इलेक्ट्रॉन अँड दिस CH बॉन्डेड इलेक्ट्रॉन दे आर मॅक्सिमम क्लोज. Means this structure, that conformation having maximum torsional strain. There is a repulsion between CH bonded electron. This is called torsional strain, and in this case torsional strain is a maximum. Here in this case that two methyl groups are close to each other and that methyl groups are large, that methyl groups are bulky, and therefore there is a steric hindrance. त्या ठिकाणी स्टेरिक हिंड्रन्स निर्माण होतो, याला आपण स्टेरिक स्ट्रेन असंही म्हणतो. मीन्स दिस मॉलिक्यूल हॅव्हिंग लार्ज स्टेरिक स्ट्रेन. यामध्ये स्टेरिक स्ट्रेन आहे, कशामुळे आहे? ड्यू टू बल्की मिथिल ग्रुप. दॅट बल्की मिथिल ग्रुप्स आर C2 and C3. दे आर व्हेरी क्लोज टू इच अदर अँड दिस रिझल्ट्स इन द स्टेरिक स्ट्रेन इन द मॉलिक्यूल. त्यामुळे या मॉलिक्यूल मध्ये स्टेरिक हिंड्रन्स किंवा स्टेरिक स्ट्रेन निर्माण होतो. ओके, अँड thus due to torsional strain, this fully eclipsed conformation having two types of the strain. One torsional strain, it also having maximum steric strain, and therefore potential energy of this conformation is high, and therefore it is a less stable conformation. म्हणून सर्वात कमी स्टेबल असणार हे कन्फर्मेशन आहे. याची एनर्जी जास्त कशामुळे आहे? ड्यू टू मॅक्सिमम टॉर्शनल स्ट्रेन अँड स्टेरिक स्ट्रेन. Fully eclipsed conformation having high potential energy and therefore it is less stable. म्हणून ते less stable conformation आहे. Okay, this is about the stability of fully eclipsed conformation. Let us see second. यामधलं पुढचं बघूया, staggered or anti conformation. Okay, this is the staggered or anti conformation. Here that two methyl groups are maximum away from each other. That two methyl groups are maximum apart from each other. Now, what is the dihedral angle? Dihedral angle is a 180 degree, 180 degree dihedral angle याच्यामध्ये आहे. Now, what's about the stability? What's about the stability? Is it having torsional strain? Is it having torsional strain? Anyone? What is mean by torsional strain? Repulsion between CH bonded electron. But here, that bonded electrons are away from each other. And therefore there is a no torsional strain, किंवा आपण असं म्हणूया इट हॅव्हिंग व्हेरी लेस टॉर्शनल स्ट्रेन. म्हणून त्यामध्ये टॉर्शनल स्ट्रेन जे आहे ते एकदम कमी आहे. इट हॅव्हिंग लेस टॉर्शनल स्ट्रेन. ठीक आहे. नो व्हॉट्स अबाउट द स्टेरिक स्ट्रेन? हिअर ऑल्सो दॅट टू मिथिल ग्रुप्स आर अवे फ्रॉम इच अदर, therefore it having a very less torsional steric strain. त्यामध्ये स्टेरिक स्ट्रेन हा सुद्धा कमी आहे. स्टेरिक स्ट्रेन कशाला म्हणतोय? सपोज देर इज अ क्राउडिंग ऑफ ग्रुप. जर क्राउडिंग असेल, गर्दी असेल ऍटम किंवा ग्रुपची, तर त्याला आपण स्टेरिक इफेक्ट असं म्हणतोय. हिअर दॅट टू मिथिल ग्रुप्स दे आर अवे फ्रॉम इच अदर, दे आर मॅक्सिमम अपार्ट फ्रॉम इच अदर. हा मिथिल ग्रुप इथला हायड्रोजन दे आर ऑल्सो मॅक्सिमम अवे फ्रॉम इच अदर. देअरफॉर द स्टेरिक स्ट्रेन इज ऑल्सो व्हेरी लेस. यामध्ये स्टेरिक स्ट्रेन हा सुद्धा कमी आहे. मीन्स दिस कन्फर्मेशन हॅव्हिंग लेस टॉर्सिनल स्ट्रेन ऍज वेल ऍज लेस स्टेरिक स्ट्रेन. यामध्ये स्टेरिक स्ट्रेन ही कमी आहे आणि टॉर्सिनल स्ट्रेन सुद्धा कमी आहे. अँड देअरफॉर इट हॅव्हिंग मिनिमम पोटेन्शियल एनर्जी अँड हेन्स इट इज मोर स्टेबल. म्हणून ते मोर स्टेबल आहे. दिस इज द मोस्ट स्टेबल कन्फर्मेशन. Staggered or anti is the most stable conformation. Why it is most stable? Because two methyl groups are away from each other. There is a less torsional strain. त्यामध्ये torsional strain हा सुद्धा कमी आहे. And also it having less steric strain. त्यामध्ये steric effect सुद्धा खूप कमी आहे. And hence the potential energy is minimum and hence it is most stable conformation. Let us see next one. Partially eclipsed conformation. Here dihedral angles, actually methyl group and hydrogen they are close. In this case methyl group and hydrogen they are close. Here also that methyl group and hydrogen they are close. Okay, and thus in this case methyl group and hydrogen they are close and dihedral angle is a 120 and 240. Okay, now what's about the torsional strain? Is it having torsional strain or not? Yes, it having maximum torsional strain. Because this bond या ठिकाणी असणारा हा बॉन्ड आणि पाठीमागचा बॉन्ड जो आहे CH they are close
and therefore there is a repulsion between bonded electron. म्हणजे इथल्या बॉन्डमध्ये असणारे इलेक्ट्रॉन पाठीमागच्या बॉन्डमध्ये असणारे इलेक्ट्रॉन, त्याचबरोबर इथल्या बॉन्डमध्ये असणारे इलेक्ट्रॉन, या बॅक साइडच्या बॉन्डमध्ये असणारे इलेक्ट्रॉन, यामध्ये रिपल्शन आहे, इथं सुद्धा रिपल्शन आहे. मीन्स देयर इज अ मॅक्सिमम टॉर्शनल स्ट्रेन, म्हणजे यामध्ये टॉर्शनल स्ट्रेन आहे. ओके, thus that molecule, that conformation having maximum torsional strain. Now what's about the steric effect? Steric strain आहे का? Here this methyl group and hydrogen, they are close. ते एकमेकाच्या जवळ आहे. मीन्स देयर इज अ स्टेरिक स्ट्रेन. याचा अर्थ त्यामध्ये स्टेरिक स्ट्रेन आहे, पण तो तेवढा स्टेरिक स्ट्रेन नाहीये की जेवढा त्या इक्लिप्स्ड मध्ये होता. इक्लिप्स्ड मध्ये काय होतं तर दोन्ही मिथिल ग्रुप एकमेकाच्या जवळ होते. टू मिथिल ग्रुप्स आर क्लोज इक्लिप्स्ड मध्ये, फुल्ली इक्लिप्स्ड मध्ये. पण इथं मात्र एक मिथिल आणि दुसरा हायड्रोजन आहे, इथे एक मिथिल दुसरा हायड्रोजन आहे. मीन्स इट हॅव्हिंग स्टेरिक स्ट्रेन, त्यामध्ये स्टेरिक स्ट्रेन आहे, बट इट इज नॉट सो लार्ज. द स्टेरिक स्ट्रेन ऑफ पार्शली इक्लिप्स्ड कन्फर्मेशन इज लेस दॅन इक्लिप्स्ड, बट इट इज मोर दॅन स्टॅगर्ड. स्टॅगर्ड पेक्षा मात्र जास्त आहे. अँड देअरफॉर कंपॅरेटिव्हली इट इज मोर स्टेबल दॅन इक्लिप्स्ड अँड लेस स्टेबल दॅन स्टॅगर्ड. हे जे कन्फर्मेशन आहे हे मोर स्टेबल आहे इक्लिप्स्ड पेक्षा, फुल्ली इक्लिप्स्ड पेक्षा हे मोर स्टेबल आहे, पण स्टॅगर्ड पेक्षा मात्र कमी स्टेबल आहे. मी काय सांगतोय बघा, पार्शली इक्लिप्स्ड कन्फर्मेशन इट इज मोर स्टेबल दॅन इक्लिप्स्ड, ओके, बट लेस स्टेबल दॅन स्टॅगर्ड. स्टॅगर्ड पेक्षा मात्र कमी स्टेबल आहे. ओके, त्यानंतर पुढे जाऊया. स्क्यू ऑर गॉस कन्फर्मेशन. Let us see skew or gauge conformation. Okay, this is the skew or gauge conformation. Now here dihedral angle between methyl group is 60 or 300. Now here what's about the torsional strain? There is a minimum torsional strain. कारण हा पुढचा बॉन्ड आणि पाठीमागचा बॉन्ड एकमेकाच्या जवळ नाहीयेत. That bonded electrons are not close to each other and therefore there is a minimum torsional strain. There is a less torsional strain. म्हणून यामध्ये torsional strain हा मात्र कमी आहे. What's about the steric strain? What's about the steric strain? इथं steric strain सुद्धा कमी आहे, पण स्टॅगर्ड पेक्षा अँटी पेक्षा थोडा जास्त आहे. अँटी म्हणजे कशाला म्हणतोय, जर इथं मिथिल ग्रुप असता, इथं हा जर मिथिल ग्रुप इथं असता बरोबर, तर त्याला आपण म्हटलो असतो अँटी. मग इथं जर असता तर एकमेकापासून खूपच जास्त दूर आहेत, देयर इज नो स्टेरिक स्ट्रेन. पण इथं मात्र दूर आहेत, पण तेवढं जास्त दूर नाही आहेत, त्यामुळं इथं थोड्या प्रमाणात स्टेरिक स्ट्रेन आढळून येतो. इथं थोड्या प्रमाणात स्टेरिक स्ट्रेन आढळून येतो, म्हणजे आपण काय म्हणूया, बट स्टेरिक स्ट्रेन इज मोर दॅन स्टॅगर्ड. हे थोडंसं स्टॅगर्ड पेक्षा थोडासा जास्त आहे, त्यामध्ये स्टॅगर्ड पेक्षा थोडासा जास्त स्टेरिक स्ट्रेन आहे. Okay, and therefore comparatively it is less stable than staggered. Staggered पेक्षा कमी स्टेबल आहे, पण फुल्ली इक्लिप्स्ड आणि पार्शली इक्लिप्स्ड यापेक्षा मात्र मोर स्टेबल आहे. हे जे कन्फर्मेशन आहे स्क्यू किंवा गॉस कन्फर्मेशन ज्याला आपण म्हणतोय, ते स्टॅगर्ड आणि अँटी पेक्षा थोडं मोर स्टेबल आहे, पण इक्लिप्स्ड जे आहे फुल्ली आणि पार्शली त्यापेक्षा मात्र मोर स्टेबल आहे. थोडंसं मी डायग्रामॅटिकली दाखवतो म्हणजे लक्षात येईल. Thus n-Butane exists an equilibrium mixture of all possible conformation in which staggered conformation is in major amount and fully eclipsed conformation is in minor amount. ते मात्र सर्वात कमी असेल. स्टॅगर्डची स्टॅबिलिटी सर्वात जास्त आहे, त्यापेक्षा कमी आहे स्क्यू किंवा गॉसची, त्यानंतर कमी आहे पार्शली इक्लिप्स्ड, आणि सर्वात कमी स्टेबल जे असणार आहे ते फुल्ली इक्लिप्स्ड. दिस इज द स्टॅबिलिटी ऑर्डर ऑफ डिफरंट कन्फर्मेशन्स ऑफ n-Butane. मोस्ट स्टेबल आहे स्टॅगर्ड, त्यापाठोपाठ स्क्यू ऑन गॉस, त्यापाठोपाठ फुल्ली इक्लिप्स्ड पार्शली इक्लिप्स्ड, आणि सर्वात कमी स्टेबल आहे फुल्ली इक्लिप्स्ड. ओके, दिस इज अबाउट द स्टॅबिलिटी ऑर्डर. लेट अस सी डायग्रामॅटिकल रिप्रेझेंटेशन. सुरुवातीला इथं दाखवलेलं आहे, yes it is fully eclipsed, दोन्ही मिथिल ग्रुप दे आर क्लोज टू इच अदर, सर्वात जास्त एनर्जी, त्यामुळे स्टॅबिलिटी कमी. त्यानंतर काय होतं, याला आपण रोटेट करूया, पाठीमागचा मिथिल ग्रुप इथं जाईल, असं स्ट्रक्चर मिळतं. एनर्जी कमी होते, स्टॅबिलिटी वाढते. एनर्जी कमी झालेली आहे, खाली आलोय आपण, इथून असं खाली आलोय म्हणजे एनर्जी कमी झाली आहे, म्हणजे स्टॅबिलिटी वाढली आहे. ओके, दिस इज ऍक्च्युअली स्क्यू ऑर गॉस कन्फर्मेशन. त्यानंतर पुन्हा याला आपण रोटेट करूया, मिथिल ग्रुप इथं जाईल, त्यामुळे काय होईल, एनर्जी वाढते, आपल्याला मिळेल पार्शली इक्लिप्स्ड. दिस इज पार्शली इक्लिप्स्ड.
ठीक आहे. त्यानंतर आणखीन मागच्या मिथिल ग्रुपला रोटेट करूया, तो इथं येईल सेंटरला, म्हणजे आपल्याला हे कन्फर्मेशन मिळतं. दिस इज स्टॅगर्ड ऑर अँटी कन्फर्मेशन. सर्वात कमी एनर्जी ज्याची आहे, कारण ते सर्वात मोर स्टेबल आहे म्हणून सर्वात कमी एनर्जी. पुन्हा आणखीन रोटेट करूया पाठीमागच्या कार्बनला, मिथिल ग्रुप इथं जाईल, आपल्याला मिथिल ग्रुप इथं गेला, वी गेट द पार्सली कन्फर्मेशन, एनर्जी वाढली. पुन्हा आणखीन याला रोटेट केलं तर असं 60-60 डिग्रीनं आपण रोटेट केलं तर एनर्जी चेंजेस होतात अँड वी गेट डिफरंट कन्फर्मेशन फॉर दॅट n-Butane. This is just a diagrammatical presentation, energy profile diagram for the same molecule. Okay, this is just about the conformational analysis of n-Butane, how that n-Butane having different conformation, etc. This is just about the conformational analysis. We have studied two organic compounds related to the conformational isomerism. One is ethane and second is n-Butane.